मालवणी खांडेपूर. एकदा विचारतो, खरा खरा सांगायचं, खय लपवलं? काय लपवलंय हे पण मका ता विचारतात. तुमका काय वया? आज तू दुपारी देवळात गेलस तसून तू काय चोरूक नाही? ओ भाई मारो इसको. थांबा रे थांबा. हा बघ, माझ्याकडे जास्त वेळ नाही. का असत लवकर सांग. मी काय नाही चोरूक. भाई मी काय म्हणतो, याचे हातपाय तोडूया. त्यापेक्षा मी काय म्हणतो, आपण याचे हातपायच तोडूया. अरे तू दाच सांगता. भाई याचे केस काढूया, डोक्याचे केस काढूया, मुंडन करूया आणि गावात दिंड काढूया. त्यापेक्षा आपण याचे केस काढूया, मुंडन करूया आणि गावात धिंड काढूया. तू गप्पच राहू आणि तुझे केस काढतले आता. नाही हो चोरूक मी, प्लीज खरं सांगते, माका सोडा. नाही चोरूक मी. चल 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 लवकर सांग काय लपवलं आता. चल. ए बस झाला याचा, आता गेम वर आणि चिकन डिनर करूया. मारू नका मका, मी सांगते तुमका काय लपवलं ते. मारू नका, मारू नका. चल. एक दोन भाई बघ घेतले आणि 5 घेता यो. अरे तू 1-2 म्हणतो ना, तेव्हा तू व्हिडिओ चालू कर. तू का कळला 2 सांगता. त्यापेक्षा आपण याचे केस काढूया, मुंडन. त्यापेक्षा आपण याचे केस काढूया, मुंडन करूया आणि गावात. काय लपवलंय? बरोबर आहे. काय लपवलंय हे पण मका ता विचारतात. तुमका काय वया? नको घेऊ तिथे. आज दुपारी तू मंदिरात गेलास. आज तू दुपारी देवळात गेलास. भाई मी काय म्हणतो, याचे ना ए बस झाले याचा, आता गेम वर आणि चिकन डिनर करूया. मग माझ्यावर काय बघतो. ए बस झाले, तो गेम वर आणि चिकन डिनर करूया. ए याचा बस झाला, आता चिकन डिनर करूया. करशा चिकन भाई बोला का भाई डोक्यावरचे केस काढूया.
नमस्कार मित्रांनो, जर आमच्या मालवणी कांडेचोरचे तुमका व्हिडिओ जर आवडत असतील लाईक करा, शेअर करा. कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका.